आम्ही आव्हान हो एक आगळो वेगळो कार्यक्रम चितिल्लो आनी तो आज आमी साकार करून दाखयलो. गोंयभरच्यान 1000 पार्टिसिपंट्सांनी हाका रिस्पॉन्स दिलो आनी तातूंतल्यान आमी आमच्या कडेन आज टॉप 10 गोंयचे 1000तले 10 असे टॉप 10 फिनालिस्ट इन ईच कॅटेगरी आसात. आव्हान ह्या संस्थेक खरें म्हटल्यार कॉंग्रेच्युलेट करता हांव आनी अभिनंदन करता इतलेच खातीर की येदें व्हडलें धाडस तांच्यांनी केलें. खरें म्हळ्यार तें आमी रवींद्र भवनान करपाचें. हे सरकाराचें बरें खूब पाठबळ आसा आनी मॅनपावर आसा. पण ज्या दिसा अक्षय हो कॉन्सेप्ट घेवन म्हजे कडेन आयलो आनी तेन्ना उलयताना तेन्ना म्हाका जाणवलें की ह्या वॉयस ऑफ स्टुडंटाच्या सगळे टिमीन भितर दम आसा म्हणून करपाक आनी तांच्यांनी खरोखरच तें करून दाखयल्लें आसा. श्रुती सावळ. नाही नाही पंत, थोरल्या महाराजांचा दिल तुम्हाला कधीच कळायचा नाही. पण इतका का मोठा व्हावा की जवळच्यांनाही तो पुरा दिसू नये, कळू नये, समजू नये, उमजू नये. पंत, तुम्ही आग्राची गोष्ट आम्हाला सांगता? आग्रा हे दूर. महाराज आग्राला अटकेत होते तेव्हाही दख्खन सुरक्षित होती. पण छत्रपतींच्या राज्यात उतरलेल्या प्रत्येक दुश्मनाशी थोरल्या महाराजांनी कशी झुंज दिली ते पंत तुम्ही विसरलात? तुम्ही विसरलात पंत शाहिस्ते खानाला? तुम्ही विसरलात पंत अफजल खानाला? थोरले महाराज आज हयात असते तर त्यांनी काय केलं असतं हा सवालच मुळी फोल आहे. थोरले महाराज हा विधात्याचा एक चमत्कार होता. त्यांची तुलना स्वारींशी कशा पाहिजे? पण पंत, थोरले महाराज जेवढ्या आम्हाला समजले उमजले त्यावरून सांगतो. त्यांच्या हयातीत अलमगीर दख्खनमध्ये उतरता तर आज स्वारींनी जी पावले टाकली आहेत त्याच पावलावर थोरल्या महाराजांचं पाऊल पडलं असतं नव्हे, त्यांना ते टाकावं लागलं असतं. सह्याद्रीच्या या कडे कपारीवर ह्या काळ्या मातीवर पंत तुम्ही माया करा. इतकी माया करा की तिच्याकडे वाकड्या नजरेनं करून नुसतं पाहिलं तरी तुमच्या तळपायाची आग मस्तकात घुलेल आणि तुमची झोप उडेल. पंत, आम्ही तुम्हाला खाजगीतील वस्तुस्थिती सांगतो. अलमगीर दख्खन मध्ये उतरलेल्या दिवसापासून गेल्या 7 वर्षात एक रात्र देखील स्वारींच्या डोळ्याला डोळा लागलेला आम्ही पाहिला नाही. महिने महिने दिवस रात्र चढे घोड्यांदिशी दौड. भूक नाही, तहान नाही, ऊन नाही, पाऊस नाही. जेव्हा एकावर तेव्हा हमला, वेढा, निर्वाणीची झुंज, नाहीतर हात घ्यायची लढाई. घटकाभर निवांत बसून बोलायला उसंत नाही. चुकून कधी काळी स्वारी घरी परतली तरी देखील दिवसभर खलबत खाण्यात मनसुबे नाहीतर वकिलांच्या मुला. रात्र अंगावर आले, थकून भागून आमचे डोळे पेंगुळले तरी महालात पाठीवर हात घेऊन स्वारींच्या येरझारा संपत. मध्यरात्र टळून गेली. स्वारींनी आता तरी झोप घ्यावी म्हणून विनवणी केली तरी ऐकत नाही. स्वतः जागतात आम्हालाही जागवतात. क्षण मात्र जरी आमच्या डोळ्यात झोप दिसली तरी गुस्सा अनावर होतो. गदगदा हलून स्वारी आम्हाला विचारते, उठ, जागी हो. अगं अलमगीराने आदिलशाही खाल्ली, कुतुबशाही तारक केली, तुला झोप येतेच कशी? आम्ही हात जोडून पदरपासून प्रार्थना केली की महाराज, पहाटेचा कोंबडा आरवला, उद्या मोहिमेवर जायचंय. घडीभर तरी शयेवर पाठ टेकवावी तर केवळ आमच्या हट्टा खातात रागा रागा स्वारी शयेवर अंग झोपून देते. मस्तकावरील जिरे टोप कसा, कमरेची समशी राहील कशी. पाठ शयेला टेकली तरी डोळे मिटत नाही, ध्यास सुटत नाही आणि थकल्या भागल्या मेंदूला क्षण मात्र गुंगी आली तरी बडबड संपत नाही. महाराज झोपेत बोलतात, किंचाळून म्हणतात, आबासाहेब, अलमगीराच्या 2 लाख फौजेची मला समान आहे. सह्याद्रीचे गटकोट खंबीर आहेत, माझे संताजी धनाजी खबरदार आहेत. पण हे मागभर मुत्सद्दी आणि वतनदार डरपोक आहेत. त्याला मी काय करू? मस्त
मस्तकावरील भार हलका व्हावा म्हणून जिरेटॉप काढायला आम्ही पुढे झालो तर स्वारी डोळे वटारून ओरडते. दुष्टानं प्रजा गांजली आहे. आधी कर माफ करा. धान्याची कोठारा खुली करा. अलमगी टपून बसला आहे. आमच्या मस्तकाची चिंता कशाला करता? कमरेची समशेर दूर करण्यासाठी आम्ही हात घातला तर ताडकन दचकून उठून बसत कडारतात. कोण? मुअज्जम कल्याण भिवंडीवर चालून आला. चिंता करू नका. तुम्ही पोर्तुगीजांना ठेचा. 2 दिवसात आम्ही दड मारून मुअज्जमला देशावर पिटाळून लावतो. आणि कधी कधी स्वारी शयेवर घुसमटत मुंगीतच लहान मुलासारखी रडायला लागते. म्हणतात बाईच्या लढाईत हंबीराव मारले गेले. असा माणूस पुन्हा होणे नाही. बाबासाहेब सिंहगडावर तानाजी मालुसरे कामाला आले. त्यावेळी तुम्हाला किती दुःख झालं याची आज याद येते. इतकं होऊन स्वारीच्या पायाशी बसल्या बसल्या आम्हाला झोप लागली. तर उजाडताना जाग येते ती स्वारींच्या प्रेमळ हाताने आणि गोड शब्दाने. डोळे उघडावे तर समोर दिसते ती उमदी हसरी आनंदी मूर्ती. गोड शब्दात म्हणायचं होतं, उठ उठ जागी हो. स्नान पूजा आटोपून आम्ही मोहिमेवर जायला सिद्ध झालो. तरी तू अजून झोपेतच. महाद्वारापर्यंत तरी तू निरोप द्यायला येणार ना? महाराज कामगिरी फत्ते करून आलेच वाटतं. त्यांच्या स्वागतासाठी आम्हाला गेलंच पाहिजे. कित सांग पा तुमका? कित सांगपाचे? कित्याक सांगपा उरला हय? कित सांगपा उरला? सारको लॉजिक घाल म्हाका. कित जाल जाणा? मुगे चेडो आवय ते काय 25,000 म्हूण कंप्युटर इंजिनियर आयलो. थिंगा त्यान कित सोसपा गेला? कित सोसपा गेला? ते कंप्युटरा बटन एशी तेश आसताय न्हू. ते बरें लागोन नाय मुस्ता. ते सगळे बटन काळे निकळायले आणि सगळे लाणी बसयले. हेशमानी कोताई ते कंप्युटरा बटन कोण लायनीन बसयताई. शे ते सोड. मागीर ते काय ट्रॅफिक पुलीस कामाक आयलो. ते कोलवा सर्कला कोणे थिंगान ते कित बॉल केले. आवय सकाळ देशभर सारकी ड्युटी केली. आणि पाड पळयल्यान सात म्हळ्यार ते साडीतला एक ॲम्ब्युलन्स गेली. एकदा गेलो ॲम्ब्युलन्स फाशीता. होय फाशीता. वती चाटले आपल्यागे बुलेट घेऊन गेलो. ती आडायली आणि ती समजता लागलो. फाशको आणि कोताई ॲम्ब्युलन्स आणि कोण टाला दिताई. तिगे काम ते फ्रेश असपाचे. शे सारको लोजे घायला आवय देवा मनशा सोसपा आहे ना. आवय लोजे घायला सारको आवय ना सोसपा आवय. काका काका केसा आले तू? अरे पेदू हा घटमुट असा रे. तू कसो असा? आवय सारखं फिट मध्येच लेफ्ट राईट लेफ्ट राईट. काका घे पेड घे. ए काका म्हणू नका म्हाका. काका म्हणू नका. काकोडकर म्हजें नांव. काकोडकर. धाकले भुरगे सुद्दां म्हाका काका जाता केका जाता म्हणटात. काका म्हणू नका. हां बरें काकोडकर बाब. कितें जालें जाणा घे पेड हा. किती जाणा मुगे चेडो. ओय मुगे चेडो पोत्तू इंटरव्यू गेला आणि हा शिवर हा तो 5-6 जाला म्हण चोय जाल्या तू. अरे पेदरू तू मरे शीता फुडे मीठ खाता. वेक वोकून मोतलो वोकून. चेडो अजून इंटरव्यू पास जाऊत ना
आणि तू पेडे दिवपाक भोंवपा लागलो याद दर फाल्यां सकाळी हेच पेडे तू परत मागोंक भोंवतलो पळय ना रे काका तू भियो नाका तुका पेडे केशे मागना आणि हांव शुवर आहा मुगे चड 5-7 चड जाल्यात अरे सगळे अशेंच सांगता कितें जालें जाणा म्हजो चलो चेन्नई एक्सप्रेस पिक्चर पळोवपाक गेल्लो थिएटरान येतकीर म्हाका म्हणपाक लागलो बाबरे चेन्नई एक्सप्रेस पिक्चर मरे सामकेंच फ्लॉप पूण तातूंतलो लुंगी डान्स मात म्हाका आवडलो हांव चिंतूंकच पडलो हो लुंगी डान्स आनी खंयच्यान आयलो मायकल जॅक्सनालो मून वॉक तर पळयलो आतां हो लुंगी डान्स आनी खंयच्यान आयलो बरें खंय येता हांव काका राव तुवें साका पडली अडीत घेन खंय बाजार गेलो हे बाजारान म्हणू नाका राग येता म्हाका बाजार म्हणू नाका बाजाराक आनी वचपाचें आसा रे उजो मरे उजो आवय आरे पापिया तसलो उजो न्हू रे म्हारगाय वाडल्या म्हारगाय केसो म्हारगाय रे अरे कांदे जाले 100 रुपये किलो टमाटर जाली 80 रुपये किलो आतां आमी खावपाचें तरी कितें 50 रुपये व्हेले जाल्यार 5 बांगडे येना आतां ह्या गोंयकारांनी जियोवपाचें तरी कशें तें सोड रे पयर मरे हांव म्हज्या धाकलेचो लागून एक्झिबिशनाक गेल्लो थंय भायल्यान बोर्ड मारिल्लो व्हॅल्युएबल थिंग्स म्हणून म्हाका दिसलें थंय बरे हिरे मोतयां आसतलीं म्हणून पूण भितर वचोन पळयत जाल्यार कांदे आनी बटाट मरे तेंचें म्हणून सारकें रे कांदे आनी बटाटांचो दर आतां वाडलात न्ही काकोडकर बाब पूण तूं तें म्हाका कित्याक सांगता तुगे महाभारत आं तें तूं सरकार वचोन सांग मरे बरो येयला म्हाका सांगता हय सरकाराक कित्याक तुका दिसना पळय तूं आमी खंय तरी चुकतात म्हणून तुका दिसना आमी खंय तरी चुकता म्हणून सगळे फावटी आमी सरकाराचीच कित्याक चूक करतात पेद्रू तुमी शेता भाटार वयता रे काका कितें उलयता तूं आमी थंय कूयट वचोन येयलाय मरे ती शेत भाटां हांव जावपाची हय ते जाणटेल्यांगे काम मरे